नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आपल्या गगनिताच्या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण पाहत आहोत इयत्ता 6वी विषय मराठी यामधील कविता आहे तिसरी, जिकडे तिकडे पाणीच पाणी। ही कविता अगदी छान प्रकारे आपण बोलूयात। तोपर्यंत चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा। हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत नक्की पोहोचवा। चला सुरुवात करूयात। आणि हा एक अट, सर्वांनी माझ्यासोबत तुम्हीही बोला। जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे। जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे। झुळझुळणारे गवत पोपटी, लवलवणारे तुरे। झुळझुळणारे गवत पोपटी, लवलवणारे तुरे। नवील काकी झाडावरती, सुहास पाने फुले नाहती। पाऊस धारा झुलीत जाती, फिरवती पाखरे। जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे। हासत भिजती निळसर डोंगर, उड्या त्यातून घेती निर्झर। कडे कपारी रानोराणी, नाद नाचरा भरे। जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे। जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे। मध्येच येतो वारा उसळी, जरी ढगांची तुटे सावली। हिरव्या रानी ऊन बागडे, हरिणा परी गोजिरे। जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे। जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे। झुळझुळणारे गवत पोपटी, लवलवणारे तुरे। लवलवणारे तुरे। या कवितेमध्ये इतकं सुंदर निसर्गाचं वर्णन केलेलं आहे। पाऊस पडल्यानंतर निसर्ग कसा दिसतो। झुळझुळणारे झरे, गवत पोपटी, लवलवणारे तुरे, पाने फुले पावसात न्हात आहेत। पाखरं अगदी मस्त अशी बेधुंदप्रमाणे इकडे तिकडे उडत आहेत। जिकडे तिकडे पाणीच आहे। डोंगर निळसर आहेत, कड्या कपारी डोंगरातून पाणी वाहत आहे। सगळीकडे पाणीच पाणी आहे। ढग अगदी दाटून आलेले आहेत। ढगांची सावली खाली तुटते न तुटते लगेच पाऊस पडत आहे। हिरव्या रानी सगळीकडे हरणासारखं गोजीर असं छान ऊन पडलेलं आहे। इतकं सुंदर कवितेमध्ये वर्णन केलेलं आहे। कविता आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा आणि हा व्हिडिओ मुलांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवा। धन्यवाद।